फॅशन या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत। सौभाग्याचं प्रतीक म्हणून नववधू जेव्हा हिरव्या बांगड्या घालते त्याला हिरवा चुडा म्हणतात। ह्याच हिरव्या बांगड्या आणि मोती पिचोडी बांगडी लग्नातच नाही तर काही विशेष समारंभात घातली जाते। तर आजच्या व्हिडिओत आपण हिरव्या बांगड्या वापरून सिल्क थ्रेडची पिचोडी बांगडी किंवा तोडा बनवणार आहोत। माझा हा प्रयत्न आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा। त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येईल। सिल्क थ्रेड पिचोडी बांगडी किंवा तोडा बनवण्यासाठी आपल्याला अशा काचेच्या बांगड्या एकूण 8 लागणार आहे। काचेच्या बांगड्यांच्या ऐवजी तुम्ही प्लास्टिक किंवा मेटल कडाही इथे वापरू शकता। सिल्क थ्रेड, मोती चेन, अशा पद्धतीचे पिंक रंगाचे स्टोन वापरलेत आपण इथे, फॅब्रिक ग्लू, कैची आणि सिल्क थ्रेड धागा गुंडाळण्यासाठी मी असा हा पॅड घेतलेला आहे। सुरुवातीला आपल्याला चारही बांगड्या फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने स्टिक करायच्या आहे। त्यासाठी बांगडीच्या कडेला फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचं आहे। ग्लू जास्त लावायचा आहे थोडा। आता त्यावर ही बांगडी स्टिक करूया। अशाच पद्धतीने आपल्याला तिसरी आणि चौथी ही बांगडी स्टिक करून घ्यायची आहे। आता आपली ही चौथी बांगडी स्टिक होईल इथे। हे व्यवस्थित ड्राय करून घ्यायचे आहे। आता आपल्याला ते एका बाजूला आपण ठेवूया। त्यानंतर सिल्क थ्रेड घ्यायचे आहे। सिल्क थ्रेड पॅडभोवती आपल्याला गुंडायचं आहे। त्यासाठी एक धागा आपण असं अंगठ्याभोवती दाबून घेणार आहोत आणि पॅडभोवती आपल्याला एकूण 40 फेरे मारून घ्यायचे सिल्क थ्रेडचे। ते आता मी करून घेते आधी। आता हे 40 फेरे मारून तयार झालेले आहेत। इथे आपण आता थोडं ग्लू लावून घेणार आहोत। त्यानंतर हे कट करून घेऊया। आता इथे परत स्टिक जरा लावून घेऊया आपण। आता ही जी बांगडी आपण स्टिक करून ठेवलेली आहे ती घेणार आहोत आणि आतल्या बाजूने हे ग्लू जर बाहेर आलं असेल तर ते हाताच्या साहाय्याने काढून घ्यायचे। त्यानंतर पुन्हा थोडा सिल्क थ्रेडला ग्लू लावून घेऊया आणि अशा पद्धतीने इथे स्टिक करायचे। आता हे धागे असे स्प्रेड करत गुंडाळत जायचे आपल्याला। आतमधली आपली हिरवी बांगडी आपल्याला दिसता कामा नये अशा पद्धतीने हा धागा गुंडाळून घ्यायचा ह्या चारही बांगड्यांना। सुरुवातीला धागा गुंडाळत आपण इथपर्यंत आलो, त्यानंतर नवीन धागा घेतला, पुन्हा इथपर्यंत आलो गुंडाळून। आता एंडला आपल्याला व्यवस्थित गुंडाळून हिरवी बांगडी दिसता कामा नये अशा पद्धतीने गुंडाळल्यानंतर इथे फॅब्रिक ग्लू लावून घेऊया। घट्ट ओढून घ्यायचे धागे आणि फॅब्रिक ग्लू स्प्रेड करायचे।
त्यानंतर उरलेले धागे कैचीच्या साहाय्याने कट करून घेऊया। पुन्हा ग्लू व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया। आता ह्या बांगडीला आपल्याला मोती चेन एका बाजूने फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने स्टिक करून घ्यायचे। ही मोती चेन आपल्याला अशा पद्धतीने स्टिक करायची आहे की पिचोडी बांगडीला ज्या पद्धतीने मोत्यांची डिझाइन केलेली असते त्या पद्धतीने ही बांगडी आपल्याला दिसेल। आता आपल्याला मोती चेन किती लागणार आहे ती मेजरमेंट करून घेऊया आणि इथे मोती चेन आपल्याला कट करून घ्यायचे। आता ही चेन व्यवस्थित घट्ट बसवून घेऊया। त्यानंतर पुढची डिझाइन करण्यासाठी आपल्याला 3 आणि 2 अशा पद्धतीने मोती चेन कट करून घ्यायचे। फॅब्रिक ग्लू अशा कर्व पद्धतीने लावून घ्यायचे। त्यानंतर 3 मोती चेन आणि 2 मोती असलेली चेन स्टिक करूया। मधोमध फॅब्रिक ग्लू लावून घेऊया आणि पिंक स्टोन स्टिक करायचं आहे। अशीच डिझाइन मी पूर्ण कड्याभोवती करून घेते। त्या प्रकारे मी ह्या दोन्ही बांगड्या तयार करून घेतलेल्या आहेत। तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा। त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।